तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो. कोणतं? पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, डायनिंग सेट, टीपॉय, ऑफिस चेअर, तसंच कपाट, बेड, सोफा सेट, कम्प्युटर टेबल आणि इतरही फर्निचर उपलब्ध, तसंच बजाज फायनान्स वर फर्निचर उपलब्ध. पित्रोडा फर्निचर, न्यू टिळक रोड, अहमदनगर. जामखेड शहरातील मोरे वस्ती येथील पुलाची अर्धी बाजू ढासळली असून मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता असली आहे. याबाबत माहिती अशी की बीड कॉर्नर ते राळेभात वस्तीवर वरील जाणाऱ्या मार्गावर पोलीस स्टेशनच्या पुढे असणारा मुख्य पूल सीडी वर्कची एक बाजू पूर्णपणे ढासळलेली असून त्यातील राहिलेला मुरुम देखील पावसानं वाहून जात आहे. तरी त्यामुळे त्या ठिकाणी एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता आहे. त्या रस्त्यावर पुढे जामखेड पब्लिक स्कूल ही प्राथमिक शाळा आहे. तसेच धोत्री परिसर व राळेभात वस्ती येथील शेतकऱ्यांना देखील हाच रस्ता अत्यंत जवळचा असल्या कारणानं ते देखील याच रस्त्याने ये जा करत असतात. तसेच मोरे वस्ती व परिसर हा खूप मोठा असल्यानं येथील नागरिकांना व कामासाठी जाणाऱ्यांना याच रस्त्याचा वापर करावा लागतो. यावेळी प्रदीप टापरे म्हणाले की मोरे वस्ती व समस्त ग्रामस्थ यांच्या वतीनं विनंती करतो की काही दुर्घटना घडण्याच्या आत येथील पुलाची दुरुस्ती करून होणारी संभाव्य दुर्घटना टाळावी. यावेळी प्रदीप टापरे, उमेश राळेभात, बाला मराळ, सागर गायकवाड, बंटी मोरे, बापू आरेकर, रोहित राळेभात आदी उपस्थित होते. जामखेड नगर परिषदेनं या समस्यांकडे तात्काळ लक्ष देण्याची गरज आहे असं समस्त नागरिकांचं मत आहे. प्रतिनिधी धनराज पवार, KW11 न्यूज, जामखेड. मध्ये त्या ठिकाणी हा पूल असून हा जुना पूल आहे, तरी बऱ्याच दिवसापासून याची एक बाजू पूर्णपणे ढासळलेली आणि जे चालू जो पाऊस आहे त्या पावसामध्ये हळूहळू त्या ठिकाणचा भराव जो मुरूम आहे तो खसून पूर्ण हा पूल आहे, हा पूल पडण्याच्या परिस्थितीत आलेला आहे. तरी या ठिकाणावरून राळेभात वस्ती असेल किंवा धोत्री शिवारातील काही शेतकरी हे दूध घालण्यासाठी या ठिकाणी जामखेड शहरात जात असतात. या भागातील विद्यार्थी असतील किंवा या परिसरात राहणारा हा खूप मोठा वर्ग आहे, हाच रस्ता त्यांना येण्याजाण्यासाठी रहदारीसाठी जवळचा आणि एकमेव हाच रस्ता आहे. तरी हा जर पूल जर लवकरात लवकर प्रशासनाने दुरुस्त करून द्यावा किंवा नवीन बांधून द्यावा, जर हा जर केला नाही तर हा पूल पडला तर ह्या भागाचा आणि जामखेड शहराचा संपर्क तुटण्याची शक्यता आहे. तरी लवकरात लवकर मी प्रशासनाला अशी विनंती करेन की त्यांनी लवकरात लवकर या पुलाची दखल घेऊन त्यांनी तो दुरुस्त करावा किंवा त्या ठिकाणी नवीन पूल बांधून या परिसरातील किंवा या भागातील लोकांना लवकरात लवकर दिलासा द्यावा अशी या ठिकाणी मी विनंती करतो. शाळेमध्ये इथला रस्ता खचण्याची खूप मोठा धोका आहे. सर्वांची गैरसोय होते आणि त्यामुळं लवकरात लवकर याची दखल आपण जर घेतली नाही तर पुढच्या परिस्थितीमध्ये इथं खूप मोठं काहीतरी होऊ शकतं. याची दखल नगर परिषदनं किंवा संबंधित प्रशासनानं लवकरात लवकर घ्यावी अशी आमच्या मोरेवस्ती कॉलनीतील सर्व नागरिकांची विनंती आहे. काय झालं आहे इथून पाठीमागे बराच वेळेस हे जे रस्त्याचं काम आहे हे रस्त्याचं काम इथून पुढं बंद आहे आणि हे रस्त्याचं काम हे पूर्ण करून त्याला जे हे जे धोक्याचं हे वड्यावरला जो पूल आहे जर ह्यो जर नाहीच नीट केला तर ह्याच्यामुळं एखाद्याचा धोका होऊन एखाद्याचं घात होऊ शकतो. त्याच्यामुळं हा रस्ता किंवा हा पूल हे लवकरात लवकर करणं गरजेचं आहे आणि त्याच्यामुळं हे त्याने सर्व ग्रामस्थाची अशी मागणी आहे किंवा कमीत कमी हा रस्ता होणं गरजेचं आहे आणि हा पुलाचं काम हे लवकरात लवकर करावं म्हणजे याच्यामुळं दुर्घटना जी होणार आहे ती होणार नाही अशी सर्वांची वतीने मागणी आहे.